नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या मुंबई चकोल यूट्यूब चॅनलमध्ये। आज माझा वर्सोवाचा मित्र आलाय आणि आज आम्ही दोघे मिळून पाका या पद्धतीने मासेमारी करणार आहोत। पाका ही पद्धत अशी आहे ना की खूप कमी वेळामध्ये आपण खूप जास्त मासे पकडू शकतो। नमस्कार, माझं नाव पुनीत आहे आणि मी वर्सोवावरून पाका फिशिंगसाठी आलेलो आहे फ्लेमिंग सोबत। तर आज आम्ही दोघेही पाके टाकणार आहोत। आमच्याजवळ दोन पाके आहेत आणि आज बघा चाऱ्यासाठी आम्ही माकळी आणले, छोटीशी माकळी, याच्याला चांगले मासे भेटतात। तर आम्ही पाका सर्व उघडून दाखवतो तुम्हाला आणि त्याला चारा कसा लावतात ते सुद्धा दाखवतो आणि थोड्याच वेळात आम्ही तो पाका घेऊन खोल पाण्यामध्ये जाऊ। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। एका टोकाला आपण चक्री लावतो वेट, एका भागाला आपण वजन बांधतो आणि सेम पुढच्या टोकाला सुद्धा तसे वजन बांधतो, म्हणजे आपला पाका एकदम तळाशी लागून राहील। आणि जे किनाऱ्याच्या जवळचे टोक असते ना त्याला आम्ही फ्लोटच बांधतो, म्हणजे आपला पाका जेव्हा खोल पाण्यामध्ये नेऊ तेव्हा तो हरवणार नाही। आणि बघा किती लांबपर्यंत आपला पाका ताणून झाला आहे, याला मी चारा लावायला सुरुवात करणार आहोत। पुनीत पण असेल आणि मी पण लावणार आहे। बघा गरी किती जवळ जवळ आहे, एक गरी इथे आहे तर दुसरी इथे आहे। पाचवी बघा गरी किती जवळ जवळ आहेत आणि एवढ्या जवळ गरी असल्या की चांगले मासे पण भेटतील। जास्त गरी म्हणजे जास्त मासे। आपल्या सर्व आता गऱ्या लावून झालेल्या आहेत, चक्र्या चक्र्या आणि बघा गरी गऱ्या बघा कशा दिसतात, सर्व चारा लावून झाला आपला। एका लाईनमध्ये सर्व गरी आहेत आणि ही मासेमारी अशी आहे ना की आपण खूप कमी वेळामध्ये जास्त मासे पकडू शकतो। आमच्याजवळ दोन पाके आहेत, एक पाका पुनीत घेऊन जाणार आहे आणि दुसरा मी घेऊन जाणार। आता एक तर तयार आहे, हा टाकून झाला की आम्ही लगेच दुसरासुद्धा तयार करू आणि तो पण खोल पाण्यामध्ये नेऊ। बघा शेवटच्या टोकाला पण आपण वेट बांधत आहोत, वजन म्हणजे आपला पाका पाण्याच्या खाली राहील। आता हा पाका पुनीत घेऊन जाणार आहे। मित्रांनो, आम्ही आता पाका उचलायला चाललोय। जवळजवळ 15 मिनिटं झाले आहेत पाका टाकल्याच्या नंतर। पहिला पाका मी टाकला होता, तो आम्ही उचलायला चाललो। एक्साइटेड आहोत कारण पाक्याला जर मासे भेटतात तर खूप भेटतात। आता आपल्याला काय भेटेल ते समजेल। फक्त तिकडे आहे, लांब आहे बरं।
आपण आता फ्लोटर्स उचलला आहे आणि आपला पाका घेऊन किनाऱ्यावरती जाणार आहोत. बघा फ्लोटर्स मुले आपला पाका हरवत नाही, तर हा फ्लोटर्स मी उचलला आहे आणि आता जाऊ आपण किनाऱ्यावर. शिंगाळी लागली आणि त्याच्यानंतर दोन ईल लागले आहेत. त्याच्यानंतर ईल बघा, ईल लागली आणि जिवंतच आहे. बघा मासे एका सिरे आपल्याला तीन मासे विकले आणि आपली एक दरी तोडले. मोठा मासा लागला होता, त्याने आपली एक गरी तोडून टाकली. मित्रांनो आपण पहिल्या वेळची पाका उचलली आणि त्याच्यानंतर त्याला नवीन चारा लावला आणि पुन्हा पाका घेऊन मी पाण्यात चाललो. अजून आपला दुसरा पाका आणायचा बाकी आहे, तो कुणी लागणार आहे. माझा पाका मी उचलून घेतला, आता थोड्याच वेळात कुणी त्याचा पाका उचलून आला. मित्रांनो आता पुनीत त्याचा पाका उचलणार आहे. पहिल्या वेळचा पाका माझा होता, तो मी उचलला आणि त्याची वेळ आहे, तर त्याला काय वाटते ना ते पण आता समजेल. समोर फ्लोटर्स आहे, पाक्याचा फ्लोटर्स, त्याच्यावरतीच आपला पाका भेटतो. पहिल्याच गरीला लागला आहे, पहिल्याच गरीला मासा लागला, त्याच्यानंतर दुसऱ्या गरीला पण दिसतोय. मित्रांनो चाललो होत आता पाका घेऊन, तर पुणीतला आता किती मासे भेटतात ते समजेल. मला तीन भेटले होते आणि आता पुणीची वेळ आहे, तर त्याला काय भेटेल ते सुद्धा समजेल. मी त्याला बिझी कधी लागता तुला राहत वाटत. मी करतो
तर मित्रांनो यावेळेस चार भेटल्या शिंगाले, त्या चार भेटल्या. आता याचा चारा आपण पुन्हा बदलू आणि परत आपला पाका पाण्यामध्ये नेऊ. त्याचा पाका मी चेंज करू आणि परत पाण्यामध्ये टाकायला नेऊ. आता नवीन चारा लावायला लागेल आपल्याला. आता चारा भरपूर आहे, आम्ही अर्धा अर्धा करतो आणि परत चारा बदली करतो. किसन गपलो आपलो. मित्र आता मी पाका उचल चाललोय पुन्हा एकदा मी पाका उचल आलो. आता मित्रांनो जे मासे लागले आहेत ना ते काढणार आहोत. बघा इतके आपल्याला मासे भेटले आहेत आणि अजून आपली मासेमारी चालूच आहे. मित्रांनो आपले किती मासे गोळा झाले, टोपली भरली आहे. तर पाक्याची मासेमारी अशीच असते. अजून आपला दुसरा पाका आणायचा बाकी आहे जो पुणीतनी टाकला होता, तर आता तो पाका पुणीत आणेल. अजून खाली पकड.
अरे सगळ्यांना दाखरो तर बघू शकता आता आपण किती मासळी पकडलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मुंबईचा कोळी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा मित्रांनो किती मासे भेटले आहेत. आपली टोपली तर भरली आहे. त्याच्यामध्ये ईल पण आहेत. एकदम वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटले आहेत. ईल सुद्धा आहेत. त्याच्यानंतर एक खरवट पण भेटलाय. चरबा आणि ईल बघा. ईल पण भेटते. आज आम्ही दोघांनी मिळून पाका मासेमारी केली आणि आम्हाला भरपूर मासे भेटले. व्हिडिओ पण फुल धमाल झाली. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब कर. मुंबईच्या कोळी परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय. टेक केअर.